हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं प्रज्ञासिव या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळचे वाजले 7 आणि 2 दिवस झाले कोकणात खूप थंडी आहे. हात पडणं अशी सगळी सुन्न पडत आहेत. मी चहा ठेवला आहे. वाड्यातली आपली दूध काढायची कामं झाली आहेत आणि गाई आपल्या एवढ्या थंडीतून बाहेर गेल्यात चरायला. खूप लवकर जातात, 6:30लाच. तर चहा ठेवला आहे म्हणून बाहेर आलेली तुळस आणि चहाची हात घ्यायला. वाफा पण निघतात एवढ्या थंडीतून. बोलते ना तर माऊ आहे घरात. माऊ आज गेली नाही आहे बाहेर, कारण थंडीच आहे, त्यामुळे बाहेर नाही गेली. तर चला, मला तर बाहेर पडूसं वाटत नव्हतं, पण आपलं कामं पण असतातच. पण एवढ्या सकाळ सकाळचा बाहेरची काही कामं आम्ही करत नाही. पण तुळस आणि चहाची पात घ्यायला आलो आहे, कारण त्याशिवाय ना चहाला काही टेस्ट येत नाही. आता मग आम्हाला ती रोजची सवय झाली. ते नसलं तर चहा असा वाटतो की वेगळाच काहीतरी बनलाय. आलं पण असतंच त्यामध्ये. तर चला, मी ना पटापट चहा ठेवलाय तर घेते, तुळस काढून. तर चहाची पात आणि तुळस घेतले. एक तुळस पडली पण खाली. काय थंडी लागते, थंडी लागते. थंडी खूपच आहे. माझा ना मोबाईल पण मला पकडायला होत नाही हातामध्ये. एकटीच आहे, घेते आपली. या मंडळी चहा घ्यायला. आज आम्ही बेडवर बसून चहा घेतोय. नाही तर एरवी आम्ही तिथे टेबलवर बसतो, खाली तर बसत नाही, कारण थंडीचे दिवस चालू आहेत तर खाली बसतच नाही आम्ही. पण आज ना बेडवर बसतोय, कारण थंडी उडतच नाहीये. खूपच पडली आहे थंडी, प्रमाणाच्या बाहेर. म्हणजे जी गेल्या महिन्यात साठून राहिलेली होती पडायची, ती आज 2 दिवसातच पडते मला असं वाटते. आणि ना पाय उभा आहे आमच्याकडे, तर ना पाय पण ठेवायला होत नाही. चप्पल आता बघायचे, बघूया आता मार्केटमध्ये जेव्हा जाऊ तेव्हा आणणार. तोपर्यंत ऍडजस्ट करूया. होतील आता हळूहळू. 2 मुळ्याची जोडी आणि 1 पाला जोडी, हिरवा पाला भाजी. हो, तर लयच थंडी लागते, लयच थंडी लागते. जास्तच प्रमाणात पडली. ह्या 2 काढायच्यात ना. खाली माती भुसभुशीत आहे काय अजून? होत आहे आता. हो, ठेव तिथे खाली, ठेव थोडीशी चालेल. हात पण ना, ते ओला दव पडले ना, हे काय दव सगळी उलवली आहे भाजी. हो, कालच आमची मुळ्याची झाली. काल मुळ्याची आम्ही घरी केली होती आणि काल मुळ्याच्या मोठा झाला ना की हो मीठ लावून. रात्री खूप थंडी पडली होती, म्हणजे अजूनही आहेच थंडी. तर वासरांना बाहेर घेतलंय, कारण जरा त्यांना पण ऊन मिळावं म्हणून. वाड्यातच असतात. तिकडे आम्ही लक्ष्मीला बांधलंय. अगं वरती आलीस? हे बघ काय, घरात आली. हिला बाहेर थांबायचंच नसतं. जा जा, लक्ष्मी बोलवते बघ. चिंगीला ना, चिंगी सारखी घरात जाते म्हणून चिंगीला इकडे बांधलं, कारण तेवढी ना ती चरते पण आहे म्हणून लांब रशी बांधल्या. नाही तर काय करणार. आणि हिचं बघा काय चाललंय. भाजीत जाऊ नको म्हणजे झालं, नाही तर सगळं भाजीचं कर. काय ती बघ, कलीकडे आहे तिथे. तिला पहिल्यांदा सोडलंय ना, ती मजा करेल. लांब जायला कुठे? हा लक्ष्मी ये. कलिंगडावर पाय ना दिलं वेलीवर. ये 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 लक्ष्मी इकडे. लक्ष्मी ये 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 ये. लक्ष्मी, ए लक्ष्मी. हा, ती मजा करते.
अगं अगं अगं, भाजीत नको जाऊ. खेळ पण भाजी जाऊ नकोस. ते तुम्ही आता उभे आहात ना तिकडे. तसं आमच्याकडे चारी बाजूनी कंपाऊंड केलंय म्हणून काही भीती नाही. गेल्या तरी काय आतल्या आतच जातील. फक्त भाजीत जातील याची भीती वाटते, कारण एकीला बांधलंय. पण एक तरी बघा मजा मजा करते लक्ष्मी. थंडी लागते ना, आणि भरपूरच थंडी पडली आहे काल रात्रीपासून, म्हणून बकऱ्यांना पण आणि यांना पण बाहेर जरा उन्हासाठी सोडले. दमशील. भाजीत जाईल. सुयोगना मज्जा वाटते त्यांच्या बरोबर. ती पण मजा करते आणि त्यांना पण मजा येते त्यांच्याबरोबर खेळायला. पण भाजीत जाईल म्हणून मला भीती वाटते. बाकी काय नाही, खेळू दे तिला, खेळायचंय तेवढं. तिला पण जरा मजा करू दे. तिला पण सोडलं तर चिंगी पण तशीच करेल. ती पण उड्याच मारेल, पण चिंगी कशी जरा मोठी आहे ना तिच्यापेक्षा, आणि ती काय लहान आहे म्हणून तिला आपलं असं सोडलंय, बांधून नाही ठेवलंय. हा खा हातात, चल. दमणार ती आता थोड्या वेळाने. यांची कामं तशीच राहिली आणि ह्या बाहेर मजा करतात म्हणून मी पण भाकरी करायची टाकून इथे बघायला आली. भाजी पण आता अर्धे वाफे संपलेत आणि आता पेरायला लागणार आहेत परत. हे बघा, आज मुळा एवढा गेला. 1 2 3 लाईनी गेल्यात. थोडी मी काढली आहे मला भाजी करायला. आता मी इकडे उभी आहे तर माझ्याकडे येईल नाही तर. हा बस बस बस, तिथेच बस. इथे नको येऊ. आणि तिकडे बकऱ्यांना पण जरा बांधून ठेवलंय. त्यांना सोडत नाही, कारण बकऱ्या काय भाजीत घुसल्या की सगळं तोंड चालू राहील त्यांचं खाण्यासाठी. म्हणून त्यांना पण जरा थंडी लागते तर उन्हासाठी ठेवले तिथे. इथे जरा आमची अडचणच आहे. सगळे म्हणजे कामाच्याच वस्तू आहेत शेतीच्या. कोथिंबीर पण आता येते. गुरं आली, अजून वसू नाही आली ना. वसू आणि गौरी नाही आली. डॉलीला जरा बाहेर बांधले, कारण की ना इकडे जरा साफसफाई चालू आहे बकऱ्यांच्या. बकरी जिथे असतं बांधतो ना तिकडची सगळं लेंडी वगैरे उचलून सगळं साफ करायचं आहे. आणि ही आपली वासरं मगाशी बाहेर होती. हे कुठे टाकणार आहे? खड्ड्यातच ना खत करायला. ह्याच्यातच टाकतात ना तर शेणखत नको ना. मग तो खड्डा आहे बघा, आपण मध्ये केला होता तो. पण ते असं नाही पण घेऊ शकत भिजल्याशिवाय. हा नंतरला घेऊ शकतो, कारण आधी असंच टाकायचं नसतं लेंडी, कारण त्या फार उष्ण असतात. म्हणून भिजत टाकून मग आपण यूज करू शकतो. आणि इथे आम्ही आणल्यात कोंबड्या. मगाशी सुयोगने शूट करून दाखवलंय की मला माहिती नाही. तर हे बघा, एक कोंबडी आणि तिची पिल्लं आहेत 3, म्हणजे पिलकरीनच आणली आहे. ह्याच्यामध्ये पण आहे डालग्यामध्ये. दिसते का? ही बघा उड्या. हे तिचं एकच पिल्लू आहे आणि ही एक कोंबडी आहे, पण ती आता अंड्याला पण आली आहे. अंड्याला पण आली आहे ना ही. हां, तर हिने एक अंड ऑलरेडी घातलंय वाटतं. तिची पिल्लं खूपच छोटी आहेत. आणि एक कोंबडी आपली पहिल्यापासूनची आहे ती आहेच. ती कोंबडी ओरडते तर तिने ना अंड घातलंय. ते बघा, सोडणार नाही ना ती.
काहीतरी पाय दिलाय अंड्यावरती नाही ना किती अंड काढतात बोचत नाही किती 7.5 रुपये बॉयलर अंड म्हणजे हे गावठी अंडे गावठी अंडी कितीला मिळतात 10 रुपये ना 10-12 रुपये हा ना म्हणजे पहिलं तर 10 रुपयाला विकायचो पण आता जर बॉयलर अंडीच एवढा महाग झाले तर मग गावठी अंड 10-12 रुपयाला वगैरे जाईलच इकडे सगळी साफसफाई करून घेतली आणि आता हे काय करते आधीच खड्डा होता पण तो मी बुजवला होता काय रोवायचं आपल्याला खांब रोवायचा हा तेच माझा शब्द येणार पटकन खांब रोवायचा आहे म्हणजे गव्हाणी तयार करायची ह्यात आता सगळं मिक्स करायला लागेल ना मटेरियल काय काय करणार प्लास्टरची आणि हा खांब आहे लोखंडी मोठ्या गायांना एवढ्या असं उकळून काढत नाही पण वासरं कशी खेळत राहतात ना त्यामुळे ते ना दणका बसतो शांत असतात ना गाई त्यांना काय फक्त बांधल्या की त्या उभ्या राहतात एक साईडला बस पण वासरांचं नुसतं उड्या माना चालू असतं त्यामुळे सगळं गव्हाणी पूर्ण लूज करतात खड्ड्यात टाकण्यासाठी इथे शिवून माल बनवत आहेत ते आता मेस्त्रीचं काम करत आहेत मेस्त्री ऑलराऊंडर आहात ना तुम्ही थापी नाही आपण तिथे काहीतरी काम करताना कोणी ठेवली असेल काय माहिती कोण नेणार नेतात पण इकडे बाहेर असलं की बाहेर आम्ही वस्तू ठेवत नाही कारण की मग गायब होते गुरांचं साधं रशा पण जात नाहीत आमची आपली गेली ना कोयती रशी फावडं असं जातं म्हणून आम्ही काही ठेवत नाही आता नाही जात हल्ली कंपाऊंड केल्यापासून पण पहिलं असं जायचं थोडंसं पातळ झालं पाहिजे म्हणजे असं खड्ड्यात टाकलं की सगळं जाम होतं त्याच्या बाजून आपण जो खांब लावलाय ना त्याच्यात खडी पण टाकली ना खडी वाळू आणि सिमेंट आज काय आपल्याला जरा पण पडायला नाही मिळणार वाटतं राही कुठे राहिली गौरी यायची मोठी मोठी गौरी असतात आजकाल येत नाही ना लोक हा पाराई ना हे घ्या पाराई पण केवढी जड आहे ती संध्याकाळी म्हणजे आता संध्याकाळ झालीच रात्रीच्या जेवणासाठी भजी करायची तर पालक झालेला आहे आपल्याकडे त्याची ना पानं काढून घेतली अशी थोडीशी आणि त्याची रात्री भजी करते तर हे बघा आणि पालक आहे ना ॲक्च्युली तो कुटायचाच आहे ना त्यामुळे छोटी छोटी ठीक आहे चालते आपल्याला भजीसाठी हे बघा
तर घेते मी थोडीफार काढून, थोडीच काढली कारण माझ्याकडे ना फ्लावर पण आहे उकडलेला, तर त्याची पण मी भजी बनवणार आहे. आणि अख्ख्या पाण्याचं काय होतं की ना तेल भरपूर खेचून घेतं, त्यामुळे थोडीच काढली, पहिल्यांदाच काढले. पालक चिरून पण होतं, ती पण छान होती भजी, पण ते नंतर आपण करूया कधीतरी. आज ना सकाळपासून खूप काम होतं. ॲक्च्युली व्हिडिओमध्ये तेवढं दाखवलं नाही, पण काम खूपच होतं. म्हणजे एक काम काढायला गेलं ना की त्यामधून भरपूर भरपूर कामं अशी निघतात आणि एवढी कामं आपली पेंडिंग असतात ना, ते आपल्याला स्वतःच्याच लक्षात नसतं. तर अवतार तुम्हाला दिसतच असेल, कारण 5 मिनटं पण आज पडलेलो नाही आहे. 5 मिनटं पडणं तर राहू दे, 5 मिनटं बसलो पण नाही, फक्त जेवायला बसलो तेवढंच. सतत वाड्यात कामच होतं, बाहेरचं काही काम नाही झालं आहे, फक्त वाड्यातलंच होतं सर्व. ते गव्हाणी वगैरे बनवायची होती, त्यात कोंबड्या पण आणल्या होत्या आज. पिंजरा बाहेर ठेवलेला तो आतमध्ये आणायचा होता. परत गव्हाणी केली ती वेगळी. बकऱ्यांच्या इकडचं सगळं साफसफाई करायची होती, त्यात खूप वेळ गेला. आणि ना रात्री अजून जेवण करायचं बाकी माझं. सकाळी दुपारी फोडणीचा भात केला मी, कारण लाईट उशिरा आली, त्यामुळे मला वाटप करता नाही आलं. तर आता मी रात्री वाटप पण करणार आहे आणि सर्व जेवणसुद्धा करायचं. पुन्हा गेले आणि काळोखाचा तिथे वाटप तयार करते. सुकं खोबरं तर झालं आहे भाजून, इकडे अशी बॅटरी लावली. कांदा, खोबरा, आलं, लसूण आणि कोथिंबीरची डेट होते, ते पण घेतले सोबत. कधी येईल आता बघूया, त्यानंतरच ते सगळं वाटप करू शकते मी, कारण कुकर लावून झाला आहे भाताचा. भजी तर जेवताना त्यावेळीच बनवेन मी, म्हणजे गरम गरम आतापासून बनवून नाही ठेवत आहे. लाईट आली पाहिजे तरच मला मोड आलेल्या कुळथाची आमटी बनवता येईल. सकाळपासूनचं ठरवलं आहे, पण लाईट काय येते जाते सुद्धा आले. वाटप पण काढून घेतलं पटकन, कारण लाईटीचा काय भरोसा नाही, परत पण जाईल. लाईन तुटली होती सकाळी 5 वाजता वरच्या साईडला, त्यामुळे त्यांनी सगळीच लाईन घालवली. आणि आता ना थंडी पण लागायला सुरुवात झाली, तर स्वेटर घातलं आणि कामाला लागते पटापट. इथे मी ना रात्रभर पोळीत भिजत ठेवले होते आणि फडक्यात बांधून ठेवले मोड काढण्यासाठी. ते बघा छान असे मोड काढलेत. इथे मी ना फोडणीला लाल तिखट, धना पावडर, हळद, थोडासा गरम मसाला, कढीपत्ता आणि तेजपत्ता याची फोडणी दिली आहे. त्यानंतर पोळीत टाकते मोड आलेले. 1-2 छोटे छोटे बटाटे पण टाकणार आहे, तर मग वाटण टाकणार. डिश मध्ये का कापते, चरे नाही येणार बटाटा. हा, ते चॉपिंग बोर्ड आता धुवून ठेवला ना, मग म्हटलं आता बटाट्यासाठी परत कशाला काढू. नाही, मी असं वरच्यावर कट करते. बटाटा पण टाकून देते असं. पण थोडा वेळ असं चांगलं परतायचं आणि त्याच्यानंतर मग, कारण आता हे मसाल्याचा हे लागतोय ना ठसका, पोळीत पण ना पटकन शिजतील, कारण चांगले फुगलेत ना ते, म्हणजे मोड चांगले आलेत त्याला म्हणून. इथे मी हे कांदा खोबऱ्याचं वाटण तयार केलंय. एवढं सगळं नाही लागणार आहे, थोडंसं तर मी उद्यासाठी ठेवून देईन काय केलं तर, कारण आमटी काय जास्त घट्ट नकोय, पातळच बरी लागते. पालक भजी सगळं अख्खे पालक, पालकची पान आहे, बारीक चिरून पण करतात, पण आज मी अख्खे पालक करते. त्याच्यात जरा तेल लागतं, पण ठीक आहे, एक दिवस चालते. आणि ह्याची पण करणार आहे फ्लावर झाल्यावर. मला फ्लावर पण ह्याच्यात डीप करून करणार ना. हां, चांगले असते फ्लावर. शिमला मिरची पण करू शकतो. शिमला मिरची आपण एकदा केल्या होती ना. हो, आपण सगळ्याच प्रकारच्या भाज्या करून खातो. आता तर चवळीच्या शेंगा मोठ्या झाल्या, कोवळ्या पानांची पण करणार आम्ही. पावसामध्ये आम्ही केल्या होत्या, भरपूर खायचो ना करून. पण कसं ना जास्त तेलकट खाल्लं की त्रास पण होतो तेवढा. पण ठीक आहे, आता थंडी पण आहे, चालतं. आणि फुलतायत मस्त. मी काय याच्यात बेकिंग वगैरे काहीच नाही टाकत. हिची घे आता, फ्लावरची घे. काय 2-3 फ्लावरची दाखव ना करू. हे बघ असे मोठे मोठे केले, जरा वाफवून घेतले ना. पीठ जरा घट्ट पाहिजे फ्लावरसाठी.
ते पण लगेच होतो ना की वेळ जातो? वाफवले हा वापरून आणि तसं पण नाही वापरलं तरी काय होतात ते लगेच. एवढा काय वेळ चळूनच येतात ना ते. हा तर इथे झालंय माझं पालकची भजी आणि फ्लावरची भजी, सोबत आहे भात आणि मोड आलेल्या उडदाची आमटी. तर असं काही आज जेवण आहे आपलं थंडीमधलं. तर चला, व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. या तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओ. बाय, गुड नाईट.